हाय, गुड इव्हनिंग. मी आहे अलेग्रा छाया. कसे आहात आपण सगळे? मी मस्त. मी तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे. मी पुण्यामध्ये दी अगेराज किचन या नावाने एक उपक्रम चालू केलेला आहे. होम डिलिव्हरी बेस हा उपक्रम आहे आणि फूड म्हणजे मालवणी क्युझिन, जे आपल्या सगळ्यांना आवडतं. तुम्हाला प्रॉन्स ग्रेव्ही आवडते का? तुम्हाला खास पॉम्पलेट फ्राय आवडतं का? किंवा तुम्हाला खास सुरमई फ्राय और नारळाच्या दुधातील प्रॉन्स ग्रेव्ही, किंवा मग अजून एखादी सुंदर डिश सांगू. चिकन मालवणी, चिकन सुखा, चिकन तवा फ्राय, कलेजी फ्राय और क्रॅब सुखा और क्रॅब मालवणी ग्रेव्ही. अजून छान पदार्थ म्हणजे माझा आवडता वडे आणि चिकन. वाव, किती मस्त ना. आणि त्यात अजून आम्ही भर टाकली ती कसली माहिती आहे का? नारळवडी आणि डार्क चॉकलेट विथ ड्रायफ्रूट्स, गुलाबजाम हे पदार्थ देखील आहेत. हा उपक्रम जो आहे ना, हा खास ज्यांना फिश आवडतं, ज्यांना मालवणी फूड आवडतं आणि जे अस्सल खवय्ये आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम आहे. मी पण फार खवय्ये आहे बरं का. आणि ह्याचे ज्या मेन मसाले आहेत, ह्याची जी प्रोसिजर आहे, ट्रेडिशनल वेनी शिजवण्याची जी पद्धत आहे, ही सुद्धा आम्ही खूप अभ्यासलेली आहेत. गेली 3.5 वर्ष दी अगेरा बीच रिसॉर्ट हे जे आमचं रिसॉर्ट आहे, हे अतिशय सक्सेसफुली आम्ही रन करत आहोत आणि लोकांना अतिशय आवडतं येते. तिथल्या फूडला 5 स्टार आहेत गुगलकडून आणि FBकडून, इवन ॲम्बियन्स. कारण आम्ही तिकडचं जे फूड आहे, तिकडची जी चव आहे, तिकडचे जे मसाले आहेत किंवा तिकडच्या ज्या पद्धती आहेत, ज्या आम्ही रिसॉर्टला अप्लाय केल्या आहेत, त्याच आम्ही या आमच्या किचनमध्ये सुरू केलेल्या आहेत इथे पुण्यामध्ये. हार्डली 1 आठवडा झालेला आहे, पण तुम्हाला सांगू का, इतका छान रिस्पॉन्स मिळतो आहे मला. आणि जस्ट मी FBवर आणि माझ्या इन्स्टा अकाउंटवर टाकलं की मी असं किचन सुरू केलं आहे. माय गॉड, लोकांनी काही कॉम्प्लिमेंट्स दिल्या आहेत. थँक्स फॉर दॅट. सो हे ॲक्च्युली ना, मी खूप आधी सुरू करायला पाहिजे होतं. मी खूप उशीर केला याला, कारण बऱ्याच वर्षापासून हे सगळं डोक्यात होतं की मला हे करायचं आहे. आणि मग तो दिवस आला, म्हणजे ते झालं माझं काम. आणि त्यामुळे मी अतिशय खुश आहे. रिसॉर्टचंही असंच झालं होतं की आपण आधी व्हिज्युअल करत असतो डोक्यामध्ये की मला काय हवं आहे, मला कसं पाहिजे, ते आपण आधी पेपरवर उतरवतो. ते आधी आपल्या डोक्यात येतं, मग आपण ते उतरवतो पेपरवर आणि मग ते हळूहळू प्रत्यक्षात आपण त्याला रूप आणत असतो. आपण त्यामध्ये जीव ओतत असतो. हे मी थोडक्यात तुम्हाला सांगेन. सो असंच जसं मी रिसॉर्टमध्ये जीव ओतला आहे, तसाच आत्ता या किचनमध्ये देखील आमचा प्रयत्न सुरू आहे आणि खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे. मेन म्हणजे इथले जे डिश आहेत ना, इथे जे इन्ग्रेडियंट्स लागतात ते आम्ही खास आमच्या स्वतःच्या फार्म हाऊसमधले वापरतो आहे. जसे नारळ आहेत, मालवणी क्युझिनमध्ये नारळ फार युजफुल किंवा यूज होत असतो. सो नारळ जे आहेत ना, ते आम्ही आमच्या फार्ममधले वापरतो आणि ऑर्गॅनिक आहेत ते. तिथे फक्त शेणखताचा मारा असतो, केमिकल बिलकुल नाही आहे. सेम कंडिशन आहे कोकमची. सो कोकम पण ना आम्ही असे उन्हाळ्याच्या आधी येतात आणि अशी मस्त छान कोकम असतात, त्याचे फोटो मी तुम्हाला शेअर करीनच. सो ते कोकम आम्ही इथे वापरत असतो. त्यानंतर चिंच मिळते, ती तिकडचीच असते, तिकडे लोक विकतात तिथली. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मसाले म्हणजे फक्त तिखटपणा नसतो किंवा मिरच्या नसतात, त्यामध्ये ते प्रॉपर पद्धतीने वापरणं. आणि कुठचे मसाले फिशला वापरणं, कुठचे मसाले चिकनला वापरणं, ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. त्याच्यामध्ये आम्ही खूप सारा अभ्यास केलेला आहे. आणि टचवूड, देवाचे खूप आभार आहेत की माझ्याकडे येणारा जो कस्टमर आहे रिसॉर्टला, तो खूप नेहमी आनंदी असतो, नेहमी खुश असतो आणि नेहमी हेल्दी असतो. आणि त्यांचं लहान, माझ्याकडे ना महिन्याभराची मुलं पण येतात बरं का. अगदी 1 महिन्याची मूल असलेली लोक पण आपल्या इकडे येत असतात अगेरामध्ये. सो त्यांची देखील आमची म्हणजे आम्ही फार सुंदर काळजी घेत असतो. इवन कोणी एजेड असतील, कोणी सिनियर सिटिझन्स असतील, सो त्यांच्यासाठी आमच्याकडे खास वेगळं जेवण बनवलं जातं. सो ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे मेंटेन करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तेच सगळं आम्ही इथे अप्लाय करतो आहे. तीच सिस्टम, प्रॉन्स किती शिजवावे, सुरमई किती फ्राय करावी, तिला कधी टर्न करावं तव्यावर, त्यानंतर जर का चिकन असेल तर चिकन कशा पद्धतीने शिजवलं जावं की ते मस्त असे सॉफ्ट असेल आतमध्ये, त्याचं टेक्स्चर खूप छान असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, सोलकढी जी आहे ना ती आमची, ती अमेझिंग आहे. कारण नारळ घरचा आहे आणि तिची जी ट्रेडिशनल पद्धत आहे ती आम्ही वापरतो आहे. आणि ताजे असतं, त्या ताज्या नारळाच्या दुधाचा जो फ्लेवर आहे ना, तो कशातच मिळणार नाही तुम्हाला. आणि तो आम्ही इथे देत असतो अगेरामध्ये, इवन अगेराज किचनमध्ये. सो गोडाबद्दल तर झालं. आणि हां,
खास करून कधीतरी माझ्या डार्क चॉकलेट तुम्ही मागवत बघा, अतिशय छान टेस्ट आहे. गोड बिलकुल नसतात जास्त, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी नका करू की बाबा गोड आहे चॉकलेट आणि मग मी कसा खाऊ किंवा मी कशी खाईन ती. सो डोंट वरी. इवन नारळ बर्फी पण तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा नारळ वडी म्हणू शकतो आपण त्याला. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अतिशय प्रेमाने जोपासलेल्या आहेत. आणि मला ह्या नॉनव्हेजचा म्हणजे नॉनव्हेजचा अनुभव छान असल्यामुळे किंवा नॉनव्हेज मला छान बनवता आल्यामुळे हळूहळू आम्ही व्हेजकडे देखील वळणार आहोत. पण नॉनव्हेजकडे माझा जास्त फोकस आहे, कारण नॉनव्हेज खवय्ये खूप आहेत जे माझ्या कनेक्शनमध्ये आहेत. परंतु व्हेजवाल्यांचे पण मला मेसेजेस यायला लागलेत खूप सारे. जे माझे फ्रेंड्स आहेत व्हेजवाले ते पण म्हणतात की अरे आम्हाला पण काहीतरी वेगळं हवं आहे. सो माय डिअर फ्रेंड, हे तुम्ही एकदा ऑर्डर करून बघा अगेरामध्ये, तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल. सो सबस्क्राईब माय चॅनल. थँक्स. नमस्कार. बाय.